आता वाजले सकाळचे 7 आणि आपण आता वज्रमतून कणकवलीत जायला निघालोय. काल मला घरी यायला 2 वाजले. मस्तपैकी सकाळ बघा ना. काहीची व्हिडिओ मी बघितलेच असेल आता तुम्ही. डबल बारीची होती आणि कार्यक्रम होता आणि पहिल्यांदा हनुमान जन्मोत्सवचा गावी अनुभव घेतला. त्याच्या अगोदर कधीच नाही. आरुषला आपण शोधायला जायचं, कुठे आहे, कोणतरी शेटी मारतोय, कुठे आहे तो समजत नाही. रोज अशी कामं असतात आमका. थोडीफार काजू काढूचे लागतात, म्हणजे जे पडलेले असतात ते. काहीतरी शिटी मारता पण तो ऐकू घेता घामान बिचार हो झालो. काल डबल वारी होती आणि मस्तपैकी झाला कार्यक्रम. 2 वाजेपर्यंत होतो आपण वज्रमामध्ये कार्यक्रम बघत. श्रीकांत शिरसाट आणि पेंडणेकर बुवा, लांब केसवाले, भारी. आणि पहिल्यांदाच माझा आपला हा अनुभव होता. अजूनपर्यंत असे बघायला गेलं तर मी आंगणेवाडीची जत्रा कधी बघितली नाही. कुंकेश्वरची जत्रा ती कधी बघितली नाही. गुढीपाडवा कसा असतो गावी केलं जातं ते देखील आपल्याला माहिती नाही. अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, खाद्य संस्कृती असेल, शेती असेल, उद्योजक असतील, जे अनेक काही गोष्टी आहेत ते माहितीच नाहीत. तर ह्या गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी म्हणून मी कोकणातली जीवनशैली हे नाव ठेवलेलं आहे. मला काहीतरी माहिती आहे म्हणून मी नाव ठेवलेलं नाही. काही मंडळी जे मला त्यांनी सांगितलं ना की तू तुझं जे चॅनलचं आहे ते नाव चेंज कर. पण मला असं वाटतं मी नाव हे ह्या कारणाने ठेवलेलं आहे की ते मला गोष्टी समजण्यासाठी, आणि ते तुमच्यापर्यंत मला समजलं तर साहजिकच आहे तुमच्यापर्यंत पोहोचणारच. आणि झालं असं की 4 तास डबल बारी होती. काय व्हिडिओ काढणार 4 तास. आणि त्याचबरोबर मी सकाळपासून काल थकलेलो होतो पूर्ण. म्हणजे दिवसभर कामातच होतो. आणि मोबाईलमध्ये बॅटरी सुद्धा नव्हती. मोबाईलचं सोडा, ते कोणाचा तरी भावाचा वगैरे घेतला असता तरी चाललं असतं. पण तो जो अनुभव होता ना, म्हणजे पेंडेकर बुवांनी रामायण घेतलं, रामायणातल्या काही गोष्टी सांगितल्या, महाभारतातल्या काही गोष्टी सांगितल्या, छत्रपती संभाजी राजे यांच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या. ही जी म्हणजे एक्सपिरियन्स आहे ना माझ्यासाठी नवीन होता. मुंबईमध्ये ह्या गोष्टी कमी होतात. डबल बारी होतात, भांडुपला होतात, मुलुंडला होतात, ठाण्याला होतात. पण सांताक्रूजवरून तिकडे कोण कशाला जात आहे, साहजिकच आहे. प्रत्येक एरियामध्ये कार्यक्रम वगैरे त्या दिवसाला छोटे मोठे कार्यक्रम होत असतात. आणि गावी कसं डबल बारी बोलल्यावरती एका गावामध्ये दुसऱ्या गावाला माहिती पडतं पाहिजे. पण शहरात असं काही माहिती वगैरे पडत नाही. कारण का जी युवा पिढी आहे, आणि युवा पिढीबद्दल पण भरपूर काही बोलले. आणि माझ्यासाठी खरोखरच ऐकण्यासारखं होतं, बघण्यासारखं होतं. आणि ती मी फक्त अनुभव घेत होतो. मला मस्त वाटलं. आणि अजिबात मला असं वाटलं नाही की कुठेतरी कंटिन्यू आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करूया, अजिबात नाही वाटलं. पण भारी अनुभव होता आपला. असो. अरे बापरे, बघा रोजची आमची कामं तुम्ही बोलशात काय काळजी दाखवतं. सीझनच काजूचा तर करतालाच काय बरोबर.
मोठ्याने बोल, काय बोललं? कालपासूनचे हो, मामीन गोळा केला. कालपासूनचे मम्मी ते मी आज आता गोळा केलं हे ह्या बरा गोळा करायचे पहिले आणि नंतर काढायचे, असं हे करण्यापेक्षा. आता 2 बाटले केलं हे हा 2 बाटल्या गोळा केलं. फक्त ह्या एका झाडाचेच आहेत ना? त्या तिकडे असं 1 2 3 4 5 नाही, पडलेले असत खाली. हो, पडलेले असत. किती किती ते माहिती नाही. भूंड वाजतले अरे भोंडू नाही, पण आता मम्मी जात नाही. मी गोळा करतोय, तुका कोण सांगता? बालडी लगेच ह्या टप आहे ना, काहीतरी गोळा करते. आरुषची मदत करते ना, तर काय बोलीत नुसतं व्हिडिओ काढता, बाकीचं काय करीत ना. नाही रे बाबा, तू मोठ्याने बोल. नाही रे बाबा, असं हा. नाही बोलायचं. ह्यावेळी आहे ना काजूचे व्हिडिओ लय झाले, लय म्हणजे लय. सीझनच काजूचा, आता काय करणार, आमचं नाव इलाज आहे की नाही आरुष? बरोबर ना? मग आंब्याच्या सीझनला आंबे असतात. ह्यावेळी काय आंबो वगैरे नाही. पहिले आंब्याची झाडं होती मामाची, चांगली होती. आणि मे महिना बोलशात तर आमच्यासाठी भरपूर महत्त्वाचं होतं, आणि ते पण सर्व पायरी. हापूस बहुतेक जण ह्या पट्ट्यात लावत नाही, हापूस व्यवस्थित लागतच नाही. आणि हापूसवरती कोण बघू गेलंच ना, म्हणजे मला असं काय बोलायचं नाही वाईट, पण हापूसपेक्षा बाप मला तर पायरी आवडतो, बदामी, लंगडा. आणि जे खास करून बिटकी असतात ना गावठी, तर बिटकी राहिलेच ना. आणि हापूसमध्ये कसं आहे की ते ह्या साईडला राजापूर साईडला वगैरे तिथे चांगले होतात, पण आतमध्ये साखा असतो ना, साखा काय पांढरा पांढरा असा कडक कडक असा साखा निर्माण होतो, ते हापूसमध्ये भरपूर होतो. आरुषची मदत करूया, आता काय जाईच आहेत. आणि लहानपणापासून पायरी, आणि मुंबईत असल्या कारणाने काय जास्तीत जास्त मग बदामी आंबा, लंगडा आंबा ह्याची चव आमच्या जिभेला आहे. मग सकाळीच तरळ्यातून वज्रमातून इथे आलो. 7 वाजता उठलो, 7:30च्या दरम्यान उठलो. पटकन वज्रमातून तरायात आलो. तरायातून आपण कासरलीत आलो, मासे घेऊन आलो. पण कालचा अनुभव माझ्यासाठी भलेही तो पहिल्यांदा होता, पण जबरदस्त होता. इकडचे जे काही गावचे युवा असतील त्यांना काहीतरी ज्ञान देण्यासारखं होतं. त्यांना तर ऑलरेडी ज्ञान देतात, म्हणजे इथे हे डबल बारी कॉमन आहेत. भजन वगैरे हे या गोष्टी कॉमन असतात, पण शहरात या गोष्टी कॉमन नसतात. कोण ऐकायलाच बघत नाही, सर्व मोबाईलवरती रील्स, इंस्टाग्राम, फेसबुक, पबजी या गोष्टी असतात. तेव्हा आमचा आरुष पण पबजीवरती लय असतं. काय काय बोलता? काला नाही, आरुष पण आमचं पबजीवरती लय असता बोलतोय. मग काय करतो? अच्छा, मी त्याला बोललोय की व्हिडिओ बनव, चालात रील्स बनव, चालात. पण आपल्याला इंटरेस्ट नाही. अरे बनव ना, ह्या कसा आता इंटरेस्ट हा ना, रील्स आहे. व्हिडिओ काढूक इंटरेस्ट नाही काय हो, सांगा नको.
काय नाही, फक्त एवढंच सांगूचा होता त्या भजनी बुवांका की जास्त मोबाईलवरती राहा नको. भजनी गाणं. हा, भजनी बुवा सांगत होते. समजलास, मोबाईलवरती राहा नाही असं नाही, मोबाईलचा पण फायदा करून घ्या. आता आपण कसं करतो, व्हिडिओ काढतो, बरोबर आहे ना. बोलायचं का आला त्याच्यात, का आला मित्राची करामती तुझ्या. तो मित्र मित्र आता काय, मित्र असतात तसे, कशाक असतात कशाक मका तास सांग ना. त्याच्यासाठीच असतात करामती करू. एका बोललेले चल जाऊया करून, आम्ही तयार डबलवारी बघू, पोसकात गेले. कार्यक्रम बघू. माझं तर पहिलंच होतो अनुभव. तू गेला असतं इथून 4-4:30. हा मी हिला असतं घराकडे 6 वाजता. हा, मग कालची डबलबारी चांगली होती, मस्त होती, माका लय आवडली. जेवण पण भारी होता. घेऊन गेलेलं. हा, मग जेवण होता. माका थोडी माहिती, आता बोलवलेला होता तर काय करणार, मावशीन बोलवलेला की ये करून. आता गावात गेलं असतं ये, आणि माझ्यासाठी चांगलंच होता ना. चान्स भेटलो तो सोडू कशा. मोबाईलवरती राहा, पण तो एक लिमिट असतात. आणि आता शहरात बघतात ना, ये मार मार, हे ठोक ठोक, ह्या चालू असतात. आणि ते बोलले ते काय चुकीचं नाही बोलले, बरोबर बोलले. उडव उडव उडव, या अशा काही गोष्टी मोबाईलवरती होत असतात. आपण घेऊया काळजी. सध्या काळजीच्या व्यतिरिक्त आज रविवार आहे, त्यामुळे सध्या आपण ज्या कामासाठी आलेलो आहे ती कामं जरा सध्या स्लो चालू आहेत. शनिवाराला सुट्टी, रविवार तर सुट्टीच असते. उद्या सुट्टी आहे, सोमवार आहे. ते उद्या कसली सुट्टी, उद्या कसली सुट्टी. ह्यो शाळेत जाता की मी शाळेत जातोय माकाच नाही माहिती. बघा ह्यो आठवता एका सुट्टी कसली आहे ती. तू असं कशा मका जरा सांगशील. अरे शाळेत तू जातो ना लेका, मी थोडी जातो. शाळेत आता पुन्हा शाळेत जाऊ. अरे हो, ह्याचा काय उलटाच उत्तरा. सुट्टी कसली आहे ते माहिती ना तुमका. सुट्टी नाही काय या असतली माका वाटता. तिचा असतली काय तिचा. तर जसं गावी येताना काय वाटत नाही, मस्त की मजा करत होतो. जाताना झाले आता दिवस संपत आले आपले. पुन्हा कधी यायला होईल देवाला ठाऊक. पण जे तुम्ही व्हिडिओ टाकले आपण त्याच्याबद्दल जे प्रेम दाखवलं, खरंच खूप धन्यवाद त्या गोष्टीसाठी. लाईफ टाईम कधी यायला भेटेल, पुन्हा कधी यायला भेटेल, लाईफ टाईम कधी भेटेल काहीच सांगू शकत नाही. आरुष बघ गोळा करतोय मी, समजला ना, गोळा करतोय. बाकी काय नाही की एक आधार म्हणून मामाकडे तरी येतो. आणि स्वतःचा काय सध्या नाही आहे. आमचं घर आहे ते पण असं जॉईंट फॅमिलीमध्ये, पण तिथे जरा त्रास होतो आहे आम्हाला. जॉईंट फॅमिलीमध्ये वडिलांना बोललेलो वैयक्तिक
बांधूया घर, ऐकले नाही. ते आता सर्व काही गोष्टी मी सांगत नाही बसत आहे या गोष्टीबद्दल. झालं तर झालं, त्याला काही करू शकत नाही. पर्सनली बांधलं असतं, म्हणजे वैयक्तिक बांधलं असतं, सुखाने आले असते, राहिले असते. आज त्यांनीच घर बांधून त्यांनाच त्रास होतो. किंवा आपण ज्यांच्यावरती प्रेम करतो ती माणसं देखील पलटतात. याचा अनुभव मला तर आहेच. घरच्यांवरून, आई वडिलांना पण आहे. वारूळ आहे. लास्ट टाइम इथे काढलेले काजू माझ्या टी शर्टची वाटच लागले. पूर्ण डीग पडला. डीगचा डाग जात नाही ना? हा रे, नाही जात ना? चला, इकडचे गोळा केले आहेत. मला वाटतं आरुष, तू गोळा करत असताना तिकडे बसलास ना, त्याच्यानंतर सर्व इकडचे पडले पुन्हा. हे बघा, हा आता जाम पिकलेला आहे. बरोबर आहे. हा असा हातात लावला, मला असं ताकद लावत लागली नाही खरं बघायला गेलं तर. हे बघा, आरुषने काढला आणि इथे ह्याला जर हलवला ना तर हा पण पडेल. कामं करण्याच्या नादात अनेक विषय घेतात तोंडातून. का आला रे? का आला? आज स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे, काम करूनच यायचा. आणि कोणी मामी काम करूनच यायचा. हिला लक्षात. काय आला? कोण? कसली काळजी आणून नवीन टाकतोय ना? हे बघ, एका झाडाची जाणताय मी, बाकीच्या ती झाडं आहे तिकडे, त्याची मी हाणत नाही. खरं बघायला गेलं तर व्हिडिओ मला चालू करायचीच नव्हती, पण मूड आला माझा, केली. चला जरा काम करतो, आरुषची मदत करतो. सकाळी इथे पोपट बघितलेला. या डोली आहे की काय माहिती नाही. हे बघा, हे आता मला काढावं लागतील. काढतो आणि त्याच्याकडे देतो. झाला काय? आरुषची मदत केली थोडी आणि घराकडे गेलंय पाणी पिऊ. कांबे आणल्या, आज मी खाल्लंय म्हणजे खाण्याच्या लायकीचंच नव्हते, बहुतेकदा खराबच. कोणाच्या तरी आंबे काढून गेलेलो, थोडेसे विकत पण घेतल्या, सर्व खराब. आरुष आले ना, झाले होई दिले सर्व आंबे खराब त्या दिवशीचे ना.
खडे ते पण सर्वेच तर बहुतेक खराबच निघाले. 95% तरी खराबच निघाले. 99%, 95%. एकाच दुसरं 1% खायचं तरी राहिलो. त्याच्यापेक्षा काल आपण गेलेलो व्हाळात ना, तो तरी चांगलो होतो. हो, मामीन खाल्ल्यान, मामीन मी आणि बबल्यान. माका न सांगता खाल्लाच तर. आजचा दिवस हायसरच गेलो. संध्याकाळी 4:15 वाजल्यापासून आरुष काम करता आणि मी आता 4:45 केलं आहे. तर वाजतिले 6 वाजलेच. 6 वाजले असत. तर ही जर व्हिडिओ आवडली असत तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि जर कोणाचं काही मन दुखावलं असेल काही गोष्टीवरून तर खरंच माफी मागतो मी. कारण का कालचं ज्या भजनांमध्ये गोष्टी झाल्या त्या खरंच ऐकण्यासारख्या होत्या आणि शिकण्यासारख्या होत्या. आणि त्याच्यामुळे मी काय शूट वगैरे केलंच नाही, ते ऐकतच राहिलो आणि एन्जॉय केला मस्तपैकी. हनुमानजी जन्मोत्सव मंदिरात म्हणजे त्यांच्या जे वाडीतली मुलं आहेत ते कसं म्हणजे येऊन जाऊन असतो. इकडचं असेल मामाकडचे वाडीतली मुलं असतील किंवा वज्रमतली मुलं असतील, चांगले बऱ्यापैकी ओळखतात आणि मस्त वाटतं. आनंदीच असतो या 2 ठिकाणी असल्यावरती आणि बरं वाटलं. गावच्या कोणत्या तरी कार्यक्रमाला मी इन्व्हॉल्व होतो, पहिलीच वेळ होती. आणि ह्याच्या अगोदर कोणत्याही कार्यक्रमाला मी असं इन्व्हॉल्व झालेलो नव्हतो. फक्त काय दशावतारी वगैरे केव्हा नाटक वगैरे व्हायची तेव्हा लहानपणी असायचो, म्हणजे असायचो नाही असं नाही. पण आता जेव्हापासून चॅनल सुरू केलं तेव्हापासून तर मला कधी यायलाच भेटलं नाही. म्हणजे येऊन असं होतं की माझं राहणार कोणाकडे आणि लोकांकडे तर पण आपण जास्त दिवस वगैरे राहू शकत नाही असं. असो, चला तर भेटूया आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.